नमस्कार. परमेश्वराने मानवाला 5 महत्त्वाच्या ज्ञानेंद्रियाची देणगी दिलेली आहे. परंतु कित्येक व्यक्ती या प्रभावी शक्तीपासून वंचित राहतात आणि दुर्दैवाने त्यांना ह्या सगळ्या शक्तीचा उपयोग करता येत नाही. आणि असे अपंगत्व किंवा अंधत्व हे जर लहान वयामध्येच जर आलं तर त्या माणसाचं आयुष्य हे एकदम निष्काम किंवा असं निरर्थक असं वाटू लागतं. परंतु आता विविध शास्त्रीय उपायांनी याच्यावरती मात आपल्याला करता येते आणि हे असं अंधत्व जर लहान मुलांच्याच पासून आपण त्याचे उपचार जर लहानपणापासून सुरू केले तर त्यांची अपंगाचे वर्ष कमी होतात. याविषयी आज आपण थोडी चर्चा करणार आहोत. याविषयी चर्चा करण्यासाठी आपल्याकडे पाम गांडेकर या ऑक्युपेशनल थेरपिस्ट म्हणून इथे आलेले आहेत. त्यांनी लहान मुलांच्या अपंगत्वावर किंवा बरंच काम केलेलं आहे आणि अशा अपंगत्वावर काय उत्तर काढायचं किंवा त्याच्यावर काय उपाय करायचे याविषयी त्यांचं संशोधन बरंच चाललेलं आहे. ते आपल्याला याविषयी बोलतील. माझ्याबरोबर दुसरे एक मित्र शिरीष दार्वेकर म्हणून आहेत. नमस्कार. त्यांनी अंधत्व या विषयावरती बरंच काम केलेलं आहे आणि अंध माणूस हा डोळस माणसाप्रमाणेच काम करू शकेल अशा तऱ्हेचे काही डिव्हाइस त्याच्यामध्ये त्यांनी निर्माण केलेत. आणि मी डॉक्टर रमेश साठे. आपल्याकडे जो अंधत्वाचे जी समज आहे त्याच्यामध्ये खरं वास्तविक पाहता त्याच्यापैकी 80% लोकांना अंशतः दृष्टी असते आणि त्या दृष्टीचा वापर काही विशिष्ट उपकरणं करून डोळस माणसासारखा करता येतो. परंतु ही संकल्पना फार उशिरा लोकांच्या लक्षात आली. म्हणजे 1980 सालपासून ही संकल्पना अस्तित्वात आली आणि या विषयावरती विविध प्रयोग करून अनाम प्रेम या संस्थेने बऱ्याच मुलांना या व्यंगातून मार्ग काढून दाखवलेला आहे आणि त्याकरता चर्चा करण्यासाठी आपण आता बोललो आहोत. अंधत्व हा जो विषय आहे त्याविषयी त्या माणसाचं प्रॉडक्टिव्ह लाईफ किंवा त्याचं सगळं शिक्षण नोकरी वगैरे सगळं होण्याकरता शिरीष दार्वेकर यांनी काही प्रयत्न केले. त्यांनी एक जे उपकरण शोधून काढले त्याच्याविषयी आपण प्रथम बोलूया. वास्तविक पाहता संपूर्ण जगामध्ये अंध लोकांची संख्या सगळ्यात जास्त कुठल्या देशात असेल तर तो आपला देश भारत. 2001च्या जनसंख्येप्रमाणे 1,06,00,000 लोक आपल्या इथे अंध आहेत आणि त्याच्यापैकी 50% लोक शासकीय परिभाषेप्रमाणे सुशिक्षित आहेत. प्रॅक्टिकली तसं नसतं. सुशिक्षिततेची शासकीय परिभाषा वेगळी असते. पण एक इशू मात्र अत्यंत महत्त्वाचा आहे की आपल्या भारतातल्या अंध लोकांचं शिक्षण फार कमी असल्यामुळे, त्याकरता लागणारं इन्फ्रास्ट्रक्चर फार कमी असल्यामुळे त्यांचा व्यक्तिमत्व विकास होत नाही. ते आपल्या पायावर उभं राहण्याकरता अनेक अडचणी येतात आणि अशा पद्धतीने एका विशिष्ट वयापर्यंत जसं तसं शिक्षण घेऊन ते ड्रॉपआउट्स होतात आणि आयुष्यात फारसं काही करू शकत नाही. या गोष्टीचा गांभीर्याने विचार करून आम्ही असा एक संयुक्तपणे विचार केला की त्यांच्या शिक्षणासाठी लागणारा जेवढा काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते पूर्ण देशात निर्माण करण्याकरता काहीतरी काम करावं. आणि सगळ्यात आधी आमच्या लक्षात आलेल्या गोष्टींमध्ये असतं की सगळ्यात पहिले गोष्ट अंध लोकांशी निगडीत जी आहे ती म्हणजे ब्रेल लिपीतली पुस्तकं. ब्रेल लिपीतली पुस्तकं तयार करण्याकरता भारतामध्ये फक्त 14 ते 15 सेंटर्स आहेत. 1 कोटी संख्या असलेल्या अंध लोकांच्या देशामध्ये ब्रेल लिपीची पुस्तकं तयार करण्याचे इतकी कमी सेंटर्स. ब्रेल लिपीचा पर्याय दुसरा असतो तो ऑडिओ बुक्स असतो, म्हणजे ऐकून अभ्यास करणे. ऐकून अभ्यास करण्याकरता लागणारी पुस्तकं तयार करणारी सेंटरसुद्धा मोठ्या मुश्किलीने 20 ठिकाणी आहेत. त्यात फक्त ऑर्गनाइज्ड मॅनरमध्ये करणाऱ्या काही मोठ्या मोठ्या संस्था सोडल्या तर बाकी वेगवेगळ्या शहरांमध्ये लोक आपापल्या घरोघरी काहीतरी प्रयत्न करून हे काम करत असतात. कन्व्हेन्शनली ह्या आधी ऑडिओ कॅसेट्सचा वापर करून त्या कॅसेट्स ऐकून अभ्यास करण्याची पद्धत आत्ता अलीकडे काही वर्षापर्यंतची ती होती. आम्ही पण नागपूरला एक अशी ऑडिओ बुक्स लायब्ररी सुरू केली आणि त्यानिमित्ताने आमच्या लक्षात त्यांच्या अनेक प्रॉब्लेम्स आल्या. मुख्य म्हणजे त्यांना अभ्यासाचा जो भाग ॲक्सेस करायचा आहे तो पटकन निवडता न येणे. जो काही स्टोरेज मीडिया आहे तो अशा पद्धतीने नाही आहे जो त्यांच्यासाठी कम्फर्टेबल असेल. आणि हे सगळं तयार करणारी यंत्रणा, इतक्या सगळ्या गोष्टींचा विचार करून काही वर्ष संशोधन केल्यानंतर एक त्यांच्या मागणीप्रमाणे सूट होणारं, त्यांना अभ्यास सोयीचा जावा
अशा पद्धतीने ते करणारं उपकरण ABR नावाने आम्ही सुरू केलं, ऑडिओ बुक्स रीडर. आणि ह्यात मोठ्या प्रमाणामध्ये एका छोट्याशा मेमरी कार्डमध्ये पुस्तकं स्टोअर करून त्या पुस्तकातल्या त्या कार्डमधल्या कुठल्याही पुस्तकातला कुठलाही धडा पटकन निवडून त्यांना ऐकता येऊ शकेल अशी सोय त्याच्यात आम्ही करू शकलो. त्याचं भारतात वेगवेगळ्या शहरांमध्ये डेमॉन्स्ट्रेशन केल्यानंतर अनेक प्रकारच्या सूचना आम्हाला आल्या, अनेक प्रकारचे सजेशन्स आले आणि त्या सजेशन्सला त्याच्यामध्ये इन्कॉर्पोरेट करून आम्ही 2010 या साली एक अब्रार नावाचं इन्स्ट्रुमेंट तयार केलं, ऑडिओ बुक रीडर अँड रेकॉर्डर. ह्याच्यामध्ये एका छोट्याशा मेमरी कार्डमध्ये 29 पुस्तकं मावतात. 16 GB कॅपॅसिटीपर्यंतचं कार्ड वापरता येतं. कुठल्याही कॅपॅसिटीच्या कार्डमध्ये 29 पुस्तकं येतात. कमी कॅपॅसिटीचं कार्ड असेल तर लहान लहान पुस्तकं येतील. 16 GB मोठमोठाले 29 ग्रंथ मावू शकतात, ज्यांना आपण रामायण, महाभारत, कुराण, बायबल या आकाराचे जे म्हणू. आणि त्याचं वैशिष्ट्य असं की त्यातल्या कुठल्याही ग्रंथातला कुठलाही धडा किंवा ट्रॅक हा त्यांना फक्त 15 सेकंदामध्ये, जास्तीत जास्त 20 सेकंदामध्ये ॲक्सेस करून ऐकता येऊ शकतो. त्याबरोबरच क्लासरूममध्ये ज्यांना लेक्चर्स वगैरे त्यांना नोट्स घेता येत नाही, आपण जसे घेतो तसे ब्रेलमध्ये इतक्या फास्ट करू शकत नाही, मग ते लेक्चर रेकॉर्ड करून, लेक्चर सब्जेक्ट वाईज अरेंज करून ते लेक्चरचं ऑडिओ बुक्स तयार करून स्वतः ऐकू शकतात. अशा अनेक त्यांच्या मागणीप्रमाणे सोयी करून हे उपकरण आम्ही तयार केलं आणि आता त्यांचा अभ्यास करणं सोपं झालेलं आहे. हळूहळू हे उपकरण आता पूर्ण भारतातल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणं हा आता प्रयत्न चालू आहे आमचा. कधी असा विचार केला का की ब्रेल बुक्सच लागणार नाहीत, असा काही तांत्रिक पद्धतीचा काही विचार केलात का तुम्ही? तर अशा तऱ्हेने अनाम प्रेमनी एक असा प्रयोग जो केला त्याच्यामध्ये काही वैशिष्ट्य असं आढळलं का? तर त्याविषयी काही माहिती सांगू शकशील का? हा, निश्चितच ब्रेल बुक्सच लागणार नाहीत हा उपाय करणं अत्यंत सोपं आहे. कारण ऐकून अभ्यास करणं हे कुठल्याही वयातल्या विद्यार्थ्यासाठी होऊ शकतं. परंतु एक आम्ही वेगळा विचार केला. आम्हाला देखील अनेक लोकांनी विचारलं की तुम्ही ब्रेलला स्क्रॅप करायला निघालात का हे सगळं करून. हा प्रश्न फार पिंचिंग प्रश्न होता आणि आमचा तो उद्देश नव्हता. कारण ब्रेल ही लिपी त्यांचं एक्सप्रेशनचं माध्यम आहे, जे इलेक्ट्रॉनिक मीडियावर डिपेंडंट नाही आहे. ऑफलाईन ते केव्हाही ब्रेल लिपीमध्ये आपलं मनोगत व्यक्त करू शकतात, विचार व्यक्त करू शकता. हां, आणि कुठल्याही इलेक्ट्रॉनिक माध्यमाचा वापर न करता ब्रेल लिपीचा उपयोग करू शकता, पुस्तकं वाचू शकतात. पण त्याचे कन्स्ट्रेंट्स आहेत, प्रॉब्लेम्स आहेत. ही पुस्तकं तयार करणे, मोठ्या प्रमाणात तयार करणे, त्यानंतर त्याला हँडल करणे. कारण एक छोटंसं छापील पुस्तक ब्रेल लिपीचं झालं की एवढं जाड होतं, वजन वाढतं. स्टोरेजचा प्रॉब्लेम, प्रिझर्वेशनचा प्रॉब्लेम, मॉइश्चरमध्ये ते खराब होणार, पुन्हा पुन्हा ते तयार करावं लागणार, बोटांनी घासून सारखे वापरल्यानंतर ते झिजणार, पुन्हा करावं लागतील. म्हणून ह्याचा पर्याय ऑडिओमध्ये. त्याच्यामुळे 8व्या वर्गात म्हणजे ज्याला मिडल स्टँडर्ड्स आपण म्हणतो तिथपर्यंत ब्रेल कंपल्सरी असायला हवं असं वाटतं. आणि आता टेक्नॉलॉजिकली ब्रेल न छापता देखील उपयोगात आणता येतं, असे बरेचसे मशीन्स निघालेले आहेत, ज्याच्यामध्ये सॉफ्ट कॉपीमध्ये डॉक्युमेंट्स तयार करावं लागतात आणि कम्प्युटरमध्ये लोड करून किंवा त्या स्पेशल डिव्हाइसमध्ये लोड करून त्याच्यामध्ये ब्रेलच्या पिन्स असतात, त्या शूट होतात, जसं आपण वाचत जातो बोटाने. तर त्याच्याकरता प्रिंटिंग करायची गरज नाही. अर्थात हे डिव्हाइसेस भयंकर कॉस्टली आहेत, म्हणजे 60-70 हजाराच्या खाली हे डिव्हाइस अवेलेबल नाही. त्याच्यामुळे कुठल्याही व्यक्तिगत प्रयोगासाठी ते प्रॅक्टिकेबल नाही. इन्स्टिट्यूट्सनासुद्धा 60-70 हजार रुपये खर्च करणे कठीण आहे आणि म्हणून हा ऑडिओचा पर्याय आहे. दुसरा त्याच्यामधला एक उपाय मी असा ऐकला की नवीन काही मॉडर्न टेक्नॉलॉजीचं याने अंध लोकांना वाचन वगैरे करता येतं वगैरे, असा जो लो विजनचा कन्सेप्ट आहे, तो कन्सेप्ट त्याच्याविषयी काही जास्ती माहिती सांगू शकशील का? निश्चितच, तुम्ही हा प्रश्न मला विचारला. खरं तर हा प्रश्न म्हणजे या प्रश्नावर सगळ्यात जास्त काम भारतामध्ये तुम्ही केलेलं आहे. जसं सुरुवातीला आपण सांगितलं की एकूण जेवढे अंध आहेत त्यांच्यापैकी 75 ते 80% हे पूर्णपणे अंध नसतात. त्यांना कुठंतरी थोडीशी दृष्टी असते, पण ती दृष्टी इतकी पर्याप्त नसते की ज्यांनी ते सहजगत्या वाचन करू शकतील. किंवा जसं बसेसचे बोर्ड बघायचे आहेत, साईन बोर्ड्स दुकानांचे बघायचे आहेत, किंवा दूरचं काही बघायचं आहे, हे त्यांना शक्य होत नसतं. आणि ह्या विषयावरती इथे डोळ्याला काही सर्जिकल, मेडिकल, क्लिनिकल करेक्शन करण्यापेक्षा जे ऑब्जेक्ट आहे ते मोठं करून बघण्याची सोय, याच्यावरती डॉक्टर साठेंनी संशोधन केलेलं आहे गेल्या कित्येक वर्षांपासून.
आणि त्यांचं वैशिष्ट्य असं आहे की 50-55हून अधिक मॅग्निफायर्स वेगवेगळ्या प्रकारची त्यांनी डेव्हलप केली, नॉन ऑप्टिकल, ऑप्टिकल आणि इलेक्ट्रॉनिक या तिन्ही कॅटेगरीजमधली. आणि ही अत्यंत कमी किमतीमध्ये उपलब्ध असल्यामुळे ही अधिकांश अल्पदृष्टीबाधित लोकांपर्यंत खूप सहजगत्या पोहोचू शकतात. आणि हा एक फार मोठा ब्रेक थ्रू म्हणायला हवा या दृष्टीवर, या विषयावरती काम करण्याबद्दल. असं नाही की अल्पदृष्टी उपकरणं नव्हती, पण फार मोजकी, फॉरेन मेक म्हणजे इम्पोर्टेड आणि मोजक्या हॉस्पिटल्समध्ये. त्याच्यामुळे सर्वसामान्य लोकांना ज्यांना अल्पदृष्टी आहे त्यांच्यापर्यंत ही पोचत नव्हती. त्याच्यामुळे त्यांचं सगळ्यात पहिले शिक्षण प्रभावित होतं. शिक्षणानंतर त्यांचं आयुष्य प्रभावित होतं. डेफिनेटली त्यांच्या शरीरावर त्याचा इफेक्ट होणार, मेडिकल क्लिनिकल प्रॉब्लेम्स त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या होणार सगळं. या सगळ्याचं फार सोप्या पद्धतीने सॉल्युशन, पण फार गहन त्याच्यावरती विचार करून आणि कित्येक वर्षाचं संशोधन करून डॉक्टर साठेंनी अशा प्रकारची उपकरणं तयार केलेली आहेत. हे सगळे जे सॉल्युशन्स आहेत हे मेडिकल क्लिनिकल सॉल्युशन्स नाही, याबद्दल आम्ही सगळेजण चर्चा करतो आहे. हे त्याच्या पलीकडचं आहे. ज्या ठिकाणी मेडिकल सायन्स म्हणतं की आता ह्याच्या पलीकडे तुम्ही जसे आहात तसे आहात, त्याच्या पलीकडे आम्हा लोकांचं काम सुरू होतं. आणि या बाबतीत डॉक्टर साठेंनी अल्पदृष्टीवरती, लो व्हिजनवरती जे काम केलेलं आहे ते खरोखरच संपूर्ण देशामध्ये प्रत्येक व्यक्तीपर्यंत, अल्पदृष्टीग्रस्त व्यक्तीपर्यंत पोहोचणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्याच्याकरता आम्ही वेगवेगळे प्रयोग करतो आहे. आपण आता इथे एक जो प्रयोग केला त्याच्यामध्ये जवळजवळ 60% मुलं आपण ब्रेलवरनं प्रिंटवर आणू शकतो, हो. असं आपण सिद्ध केलेलं आहे. तर मग ह्या सगळ्या उपकरणांची अवेलेबिलिटी आणि ती लोकांपर्यंत पोचवण्याकरता आपल्याला काय करता येईल? याच्यामध्ये हे अंधत्व आहे, हा जो आत्तापर्यंत लोकांच्या दयेचा किंवा चॅरिटीचा विषय समजला जातो, तो आता हक्क म्हणून आपण मान्य केलेला आहे. प्रत्येक माणसाला दृष्टीचा हक्क आहे, हा प्रयोग जागतिक आरोग्य संघटनेने सुद्धा मान्य केला आहे. तर त्याच्या अनुषंगाने हे सगळं प्रचार करण्याकरता आणि हे सगळ्या गोष्टी अवेलेबल करण्याकरता आपण काही योजना काही करू शकतो का? किंवा अशा ह्याच्यामध्ये आपण काही त्या लोकांना काम करता येईल, त्यांना रोजीरोटी मुख्य त्यांची निर्माण करता येईल. आता माझ्याकडे काही लोक आले होते, त्या लोकांचं विजन वाढून त्यांना नोकऱ्या वगैरे त्यांच्या टिकवू शकलो आपण. पण अशा तऱ्हेने वृद्धत्वाने येणारं अंधत्व जे आहे की त्याच्यामध्ये माणसाला वय परत्वे येणारे जे काय अंधत्व आहे त्याचे प्रॉब्लेम काही वेगळे असतात. मोतीबिंदूचं आपल्याकडे फार मोठा आहे, त्याच्यामुळे येणारं अंधत्व आहे. तर या सगळ्यावरती हे जे लो विजन डिव्हायसेस आहेत, त्या लो विजन डिव्हायसेसचा प्रचार करण्याकरता वगैरे तर प्रत्येक ह्याच्यामध्ये तर अशा तऱ्हेने आपण काय उपाय करू शकतो? किंवा असं लोकांचं अंधत्व दूर करायला सोपा उपाय आहे खरा, पण पोचवण्याकरता आपण काय करू शकतो? खरं म्हटलं म्हणजे अल्पदृष्टी हा विषय जो आहे हा समाजासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण तर आहे, पण समाजापर्यंत पोहोचवणे फार सोपं आहे. या गोष्टीवरती डॉक्टर साठेंनी विचार केला आणि असं लक्षात आलं की डॉक्टर्सना तेवढा वेळ नसतो या विषयावर काम करण्याकरता. ते तिथपर्यंत पेशंटला आपल्या उपायांनी आणून सोडतात. ह्याच्या पलीकडे जर सेवाभावी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून हा विषय प्रसारित करता आला तर तो जास्त सोप्या पद्धतीने आणि जास्त प्रमाणामध्ये प्रसारित होऊ शकेल. आणि त्याच्याकरता डॉक्टर साठेंनी आमची जी संस्था आहे सक्षम, समदृष्टी क्षमता विकास एवं अनुसंधान मंडल, ही एक राष्ट्रीय संघटना आहे. आमच्यासोबत चर्चा केल्यानंतर असं ठरलं की सक्षमचे जे समर्पित कार्यकर्ते आहेत त्यांना जर प्रशिक्षण दिलं तर ते कार्यकर्ते अशा लोकांची तपासणी करून त्यांना लागतील ती उपकरणं सुचवू शकतील. आणि अशा पद्धतीने एका ग्रासरूट लेवलवरती हे काम खूप इझिली होऊ शकतं. हा प्रयोग नागपूरला करण्यात आला. सुमारे 10-15 कार्यकर्त्यांना डॉक्टर साठेंनी प्रशिक्षित केलं आणि आज 900हून अधिक लोकांची तपासणी या केंद्रांच्या नागपूरला स्थापित केंद्राच्या माध्यमातून करण्यात आली. आणि हे बघून महाराष्ट्र शासनाने आम्हाला विनंती केली की महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये अल्पदृष्टीग्रस्त मुलांची तपासणी करून त्यांना तुम्ही उपकरणं सुचवा, अल्पदृष्टी उपकरणं, आणि ती निःशुल्क महाराष्ट्र गव्हर्नमेंट त्यांना देणार.